नवस पूर्ण झाल्यानंतर ही आपल्याक देऊची लागतात चांबड्याची चपला. जोलोच आणलं फक्त. सुकी मच्छी पण आहे काय? दाखव दाखव बघूया खैसून किती काय काय आणलं आता. एक नंबर ताक बनवलेला असं स्वतः दादा ताक करता घराकडे. काय सॉलिड लोकेशन आहे, एक नंबर लोकेशन आहे बघा. किती भारी वाटतं बघा. असंच जरी मी कॅमेरा स्टँड बाय ठेवलाय ना तरी बघित राहण्यासारखं वाटतं. एवढा सुंदर नेचर आहे इकडचा. ह्यो रस्तो दिसताना आपल्याक तो पोई साईडने येयलेलो आहे रस्तो. आणि ह्यो गुरामवाड फाटो असा. तर ह्याच्यात पुढे गेलास ना तुम्ही तर तुमका चौके मिळतला. चौक्यातनं लेफ्ट मारलास तर कुडाळ आणि चौक्यातनं सरळ गेलास तर मालवण कुंभार माठ. आणि स्ट्रेट आपल्याक आता जाऊचं आता कट्टा साईडला. ह्याच्या पुढे कट्ट्याची बाजारपेठ लागतली या. त्याच्या पुढे सुकळवाड, त्याच्या पुढे कसाल आणि राईट मारलास तुम्ही रानबांबोळीतनं तर ओरोस म्हणजे मुंबई गोवा हायवे तुम्ही बाहेर पडतलास. सो आपल्याक आता इथून जाऊचा कट्टा बाजारपेठेच्या पुढे आणि तिथून नंतर मग वराडच्या नाक्यावरनं आतमध्ये. चला. मित्रांनो ह्यो जो समोर रस्तो गेलो ना तो कसालला गेलो हा. पुढे रानबांबोळीतनं राईट मारलास की ओरोसमध्ये जातलो. आणि ते ह्यो पुढे ना सावरवाडचं चेकपोस्ट असा. तर चेकपोस्टच्या अलीकडे ही एक कमानी लागली आहे. ही बघा समोर ग्रामपंचायत वराड आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तिथून आता आपल्याक आतमध्ये जाऊचं असा. ह्यो रिक्षा स्टँड असा. ही बघा इकडे. हे लक्षात ठेवा या तुमका येऊचं झालं तर इथून आता आपल्याक आतमध्ये जाऊचा. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी अक्षय नेरुळकर. मित्रांनो आज तुमका एक गंमत दाखवसाठी मी एका गावात दिलं आहे. आणि तो गाव असा आपलं वराड गाव. ह्यो कट्ट्यावरच येता. कट्ट्यावरच वराड गाव म्हणून असा जो मी तुमका आता मगाशी लोकेशन दाखवलं आहे. तर सांगण्याचा उद्देश एवढाच की इकडे ना एक नवीन बाजार चालू झालो. म्हणजे आठवडी बाजारच चालू झालो. मोठंसं बाजार नाही, छोटंसंच बाजार असा. पण इकडच्या ग्रामस्थांसाठी तो गरजेचा असा होणार. त्याच्यामुळे इकडे लोकांनी तो स्थापन केलेलो असा. बाजार छोटंसंच असा. मी तुमका तो पण दाखवतो आहे. पण त्या अगोदर ह्याचा माझ्या मागे दिसता तुमका ना ह्या असा वेताळ मंदिर इकडचा. म्हणजे सिंधुदुर्गवासियांका सगळ्यांका माहिती असताला आपल्या वराड गावातला वेताळ मंदिर मोठा असा आणि जागृत देवस्थान असा. तर पहिला मी तुमका ता दाखवतो आहे. त्यानंतर ह्यांचं नवीन चालू झालेलो आठवडी बाजार दाखवतो आहे. आणि आजूबाजूक जो काय परिसर आहे तो सुद्धा मी तुमका दाखवतो आहे. व्हिडिओ तुम्ही खूप एन्जॉय करताल अशी. पूर्ण व्हिडिओ बघा. आवडली तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. चला जास्त वेळ न घालवता डायरेक्ट आपण व्हिडिओ सुरुवात करूया. हे आपल्या समोर दिसतं तर वेतोबाचं मंदिर असा. आणि आतमध्ये पण हे बघा हे जे गाडी लागलेत ना आतमध्ये पण लोक दर्शनासाठी म्हणजे इकडे कायम देवदर्शन चालूच असतं. तर त्यामुळे दर्शन घेऊसाठी आतमध्ये सुद्धा लोक असतात. आपण सुद्धा आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊ आपल्याला मिळता का बघूया. आणि तिथून नंतर मग आपण ह्याच्या बाजूकच म्हणजे ह्या मंदिरानं ह्याच्या मंदिराच्या बाजूकच पुढे एक असं पॅसेज असा. त्या पॅसेजमध्ये त्यांनी माटाव टाकलेलो आणि त्या माटावखाली बाजारपेठेची दुकानं लागली आहेत. छोटीशी बाजारपेठ आहे तुमका मी दाखवते. तीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असा. तिथून आता आपण पहिलं मंदिरात जाऊया आणि त्याच्यानंतर मग आपण तिकडे बाजारात जाऊया. मंदिराचं सभा मंडप आहे बघा. आणि इथे ही नवसाची चपला जी असत पादुका ही ठेवलेली आहे ती बघा. नवस पूर्ण झाल्यानंतर ही आपल्याक देऊची लागतात चांबड्याची चपला. आणि इथे पण तुम्ही बघू शकतास आजूबाजूक जे देवस्थानं असत वराड गावातली ती इथे लिहिलेली असत. इथे काही नियम असत लिहिलेले आणि ते धार्मिक उत्सव असत. तुम्ही पॉज करून वाचू शकतास. आतमध्ये परमिशन नाही. श्री वेताळ मूर्तीचं छायाचित्र काढण्यास मनाई आहे. त्यामुळे आतमध्ये आपण विचारूया आणि नंतरच तुमका मी दाखवू शकते. अन्यथा तुमका आतमधला मी काय दाखवू शकत नाही. ह्यो माझा मित्र असा जो कणकवलीमध्ये ॲनिमेशनला माझ्यासोबत होतो, शिवराज. आणि ही त्याची फॅमिली असा जे फिरासाठी दिले आहेत. सिंधुदुर्गातल्या आपल्या
म्हणजे सिंधुदुर्गातलेच असतात तरी पण सिंधुदुर्ग फिरासाठी आज त्यांनी वेळ दिला नाही. खूप वर्षांनी भेट झाली. कॉन्टॅक्टमध्ये होतो पण ते कसे मोबाईल टू मोबाईल फक्त, बाकी काय नाही. आज खूप वर्षांनी भेट झाली आहे, जवळजवळ 1 वर्ष तरी झाली असतील. नक्कीच. सो चला, धन्यवाद भेटल्याबद्दल. पुन्हा एकदा भेटू आपण लवकरच. चला काका. सो ह्या आपला मंदिर असं बाहेरूनच आपण तुमका दाखवू शकतो. आतमध्ये आपल्याक एंट्री नाही, मी मगाशीच बोललो आहे. इकडे तुम्ही बघताच या श्री 12चे कुळ मंदिर. त्यानंतर पुढे पण एक कुलदैवत प्रसन्न त्या एक मंदिर असा. पुढे त्याच्या महालक्ष्मी मंदिर असा. त्याच्या पुढे पण अजून मंदिर असा. 1 2 3 4 लाईनमध्ये 4 मंदिरं. ह्या 5व्या मंदिर श्री ब्राह्मण मंदिर. इकडे एक छोटासा ओटीचा दुकान असा, म्हणजे ओठी वगैरे इकडे मिळतं सगळा. त्यानंतर ह्या 6वी मंदिर असा, याच्या समोर दिसतात. ह्या आपला वेताळ मंदिर असा. त्याच्या बाजूक पण परत मंदिर असा. खूप मंदिरं आहेत तिकडे. आणि आतमध्ये गेल्यानंतर, गाभाऱ्यात गेल्यानंतर एवढं प्रसन्न वाटतं ना, भारी वाटतं. आणि थंड वाटतं. मेन म्हणजे ह्या गरम्यात थंड वाटणं एक गरजेचं असा. सो चला, इथून आता आपण पुढे बघितलं ना, तुमका दाखवते मी. हे बघा, ह्यो जो ग्रीन नेटवरती मारलेला आहे ना, ह्यो जो पॅसेज केलेलो तो बाजारातल्या दुकानांसाठी केलेलो असा. हे इथेच रिक्षा स्टँड असा. त्याच्या बाजूकसुद्धा एक छोटासा मंदिर आहे काहीतरी, आपण तासुद्धा बघूया. इथे आजूबाजू घरं पण होती बघा, बाजारातली छोटी मोठी घरं सगळी. आणि आता थोडीशी लोक दिसतात. मगाशी इलेलं आहे तेव्हा थोडी कमी होती लोक. हे नवीनच चालू झालेलं बाजार आहे, त्यामुळे आपण बघूया कोणाक काय माहिती आहे का याबद्दल, कधी चालू झालो किंवा काय. सो इथे पण एक दुकान असतं बघा, आळवे किराणा. आज वातावरण पण चांगला, ढग बघा किती निळे निळत, मस्त भारी वाटतं. तर मित्रांनो, इकडे रिक्षा स्टँड जिथे असा ना, त्याच्या बाजूकच विठ्ठल मंदिर असा. आणि इथे काका बसलेत, अशोक परब आणि हे काका संतोष म्हाडगूत, ते दादासुद्धा असत. ह्या सगळ्यांनी मिळून ह्यो 6 जानेवारी 2025ला ह्यो बाजार स्टार्ट केलेल्यानी. हां, आणि सुरुवाती देवस्थान कमिटीचे लोक. अच्छा, म्हणजे ही जी जागा ती मंदिराची जागा, मंदिराच्या ह्याच्यातली जागा, देवस्थान. अच्छा. मग तो व्यापाऱ्यांसाठी त्यांनी जी पूर्ण म्हणजे ॲडजस्ट करून दिल्यानी या सगळा, मध्ये फिरण्यासाठी जागा आणि बाजूक व्यापाऱ्यांका अशी जागा करून दिलेली आहे त्यांना. आतमध्ये सुद्धा दुकानं असत, ते पण आपण बघूया. तिकडे कुडाळचे व्यापारी आहेत काही, हे कुडाळचे असत. आणि स्थानिक पण लोक इकडे असत जे बाजारासाठी येतात. सो हां, तिकडे. आणि इकडे मी ऐकलेलं आहे की वराडचं चिवडंसुद्धा फेमस असा म्हणून. तर तिकडे बघूया, तो पण आपल्याला मिळालं बघू तर. आणि मंदिरं सगळी एकत्र आहे. मंदिरं सगळी, हो, आत्ताच बघितलं मी. इथे लाईनीतच एक 5-6 मंदिरं आहेत तुमच्या. टोटल आहे जवळपास 12 मंदिरं. वेताळाचं मंदिर आहे, लिंगाचं मंदिर, पावनाई मंदिर. अच्छा, सातेरी मंदिर. सातेरी मंदिर तिकडे आहे काय? हा, ते सातेरी मंदिर पुढे दिसतात. देवी आहे. ओके ओके ओके. असं महालक्ष्मी मंदिर. 2 मंदिर आहे, ती कुलदैवत आहे. 12चं कुलाचं आहे. सो 1 वर्ष ह्या बाजारात होऊन गेला. 6 जानेवारी 2025ला स्थापन झालेलो होतो. आता 6 जानेवारी 2026 झाला, जवळपास 1.5 वर्ष झाला. सो आपण आता आतमध्ये जाऊन बघूया कुठचे व्यापारी वगैरे येतात ते. सो ह्या बाजाराला सपोर्ट तुम्ही पण करा, जेवढा तुमका जमत तेवढं ही व्हिडिओ शेअर करा. व्यापाऱ्यांपर्यंत सुद्धा जाऊन दे आणि लोकांपर्यंत सुद्धा जाऊन दे. आणि इकडे अजूनही व्यापारी वाढान देत. आणि ग्राहक आणि जे फिरणारे जे लोक असतात, म्हणजे खरेदी आणि विक्री करणारी लोक, सगळी ही वाढान देत. आणि हो बाजार मोठं होऊन देच. तुमच्यासाठी पण काका खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. हे बघा, छोटंसं ग्रीन नेट बांधलेलो असा आणि हे पॅसेज केलेलो असा बाजारासाठी. आणि हे ताईसुद्धा पावशीतनं येतात. हे इकडे कांदे बटाट्यांचं दुकान असा छोटंसं आहे बघा. ह्या पण तुमचंच दुकान आहे ना? हे घरगुती सगळ्या वस्तू असत जे तुम्ही बघू शकतास. इकडे तुमका कमी रेटमध्ये मिळू शकतो. ते बघा, 20 रुपये काय कुठची वस्तू 20 रुपये. बघा, एवढ्या खेडेगावात सुद्धा बाजार करून सुद्धा तुमका सगळे वस्तू हे 20 रुपयाक मिळतात. त्यामध्ये बरेचसे प्रोडक्ट असतात. ते बघा, मोठे ती बॉटल असा, ते बॉटल असं सगळे. हे काय 20 रुपये. ते बघा, हे 20 रुपयेवाले सगळे वस्तू. त्याच्या पुढे पण बघा, ही गावठी भाजी. इकडे तुमका खेडेगावात शक्यतो गावठी जास्त दुकानं बघूक मिळतली आहेत. या साईटिक सुद्धा असत. आपण इथून पण बघूया. काय म्हणतास काका, तुम्ही कुठचे? इकडचेच स्थानिक वराडचेच? अच्छा, तुम्ही स्वतःच करतास भाजी वगैरे? तर काकानी बघा भाजी आणल्यानी. ही किती रुपये वाटवा? हो 20 रुपये वाटवा. तो वालीचा वाटो पण 20 रुपयेचा. हे 20 रुपयेवाली भाजी आहे. ते बघा,
अच्छा, मस्त छोटंसं दुकान आहे पण हे सगळ्यांची आवडते भाजी आहे ते. हो, इकडे सुद्धा ह्यो एक किलो पोरगो. काय रे, शाळेत जातं? हां, कितवीत? तिसरीत? आता काय सुट्टी पडली आहे तुका? काही नाही इलं तू? काही नाही इलं तू? गाव खायचं होतं तू? कुडात नाही इलं? कुडात ना मके घेऊन इलं बघा. इकडे मक्याचे वाटे लावले. कसं आहे वाटं? 100 रुपये वाटो. हा, 1 2 3 4 5 6 मके एका वाट्यात असत हे बघा. आणि या साईडला ही रताळी सुद्धा असत. इकडे त्यानंतर दोडकी असत, मिरची असत. हे वेगवेगळे आहे ते बघा. या भाजीचं दुकान असा. कुडाचा व्यापारी आहे हो. इलो होतो. टोमॅटो 4, भेंडी 4, 8, आला 2, 10, मिरची 20 घेतलं 12, 120. चला, इथे आता काकीने ह्या सुकी मच्छी आणल्या ना. काय काकी एवढाच फक्त आणलं? जोवलोच आणलं फक्त? सुकी मच्छी पण आहे काय? दाखव बघूया खैसून किती काय काय आणलं आता. खैसून आणलं तू? हैचीच तू ह्याच गावातली? हां, ह्यात आणतं काय ना तू? मालवणात ना आणतं की? हां, बरोबर. हां, काकीन सुकी मच्छी पण आणलं नाही, जोवलो पण आणलं नाही बघा. हां, मी विरणीवरचो. विरण हाय, कोणाकडेच नाही. तुमचं बाजार शूट करूसाठी येईल, दाखवसाठी. नवीन बाजार आहे ना तुमचं, त्याच्यामुळे म्हटलं दाखवसाठी येईल मी. इकडे पण हे बघा भोपळ्याचे ह्या ठेवलेले बेशी. किती रुपये ते? 20 रुपये एक. ही पण आपली भाजीच असा जी ही 20 रुपयाची आहेत. मोठं वाटो लावलं 20 रुपयाचं. मस्त लावलं नाही बघा मोठं. गवारी पण आहेत. हे तुमच्याच घराकडे केलेले आहेत ना? इकडेच पिकवलेत. अच्छा, भोपळे पण मस्त आहेत. छोटी छोटी दुकानं आहेत पण ह्या खरा समाधान असा गावात फिरण्याचा. इकडे येऊ ना एक ट्रेंडिंगवालं आहे बघा. ह्याच्याकडे काय हा? ताक. अच्छा, थांब जरा 2 मिनटं येईल मका ताक पिऊचा. ह्या पण एक दुकान असं आहे बघा मोठा भाजीचा. इकडे कांदे, बटाटे, शेंगे आहेत, टोमॅटो आहेत, काकडी आहेत. तिकडे फरसबिया, सगळ्या प्रकारची इकडे भाजी आहे तुमका मिळू शकता. ही बघा मोठ्या दुकानं, ठराविक दुकानं आहेत पण म्हणजे गरजेपुरतं सगळी तुमका इकडे वस्तू मिळू शकतात असे दुकानं आहेत. असं ती बघा. छोटंसं बाजार आहे पण मस्त बाजार आहे. तू स्वतः बनव नंतर ताक. वराडमधलंच आपलं दादा, आणि तो स्वतः बनवून आपल्या ताक घेऊन येतो. दोन्ही याच्या ताकच आहे. तू फक्त ह्या पिऊसाठी आणि ह्या कढीसाठी. अच्छा, मस्त ताक असं आहे बघा. आवडती वस्तू आपली ताक म्हणजे. टेस्ट करून बघूया कसं आता. ओके, ह्या किती रुपये ग्लास हा? फक्त 10 रुपयाचा ग्लास असा आहे बघा. उन्हाळ्यात ताकसुद्धा खूप गरजेचा असा. एक नंबर ताक बनवलेला असा. स्वतः दादा ताक करता घराकडे आणि घेऊन येता. तू फक्त आठवड्यात नाही एकदाच येतं की? सोमवारी सुट्टी असतं. फक्त सोमवारी. तू कामात कुठे कामात? कुडामध्ये MIDC कामाक असा. आणि तरी पण हे सोमवारचं एकदा ताक घेऊन येता हे लोकांसाठी. इकडे खूप सुंदर ताक असा. तुम्ही जर इलाच एकदा तरी टेस्ट करून बघा. तू पार्सल पण देतं काय? बॉटलमधनं, कॅरी बॅगमधनं पार्सल पण देतं. तुमका जर हवे असतात ना तर नक्की सोमवारचे तुम्ही वराडच्या बाजारामध्ये झाडांचे मस्त मस्त सावली आहेत इकडे. मोठी मोठी झाडं आहेत पुढे सुद्धा. इकडे आजूबाजू घरासुद्धा आहेत लोकांची. इकडे एक जगदीश हॉटेल असा छोटासा. कुठे जाऊया ना? इल्या 2 मिनटं काका. त्या काकांचं सुद्धा हॉटेल असा एक छोटासा. इकडे नाश्ता वगैरे मिळता ना सगळा? फेमस. हां, आताच मी ते विचारत होते. वराडचं फेमस चिवडो. काकांकडे जाताना आपण चिवडोसुद्धा घेऊया काकांकडनं. इकडे वराडचं फेमस चिवडो असा. मी मागे दिवा ट्रेनमधनं येताना पण वराडचं चिवडं म्हणूनच एक कोणतरी गेलेलो ट्रेनमध्ये. अच्छा, तर ह्या हॉटेल असत. हॉटेल जगदीश. हो, इथून पुढे सुद्धा हॉटेल आहेत ना की? अच्छा, माल बनवता.
ओके ओके ओके. अच्छा, तिकडे फॅक्टरीचा पूर्ण. म्हणजे शेव वगैरे पण होतात बघा. इथे बघा शेव चिवडो वगैरे इकडे चालूच असतं आहे बघा. मस्त मस्त. तुमका चिवडो टेस्ट पण करून मी दाखवीन. इकडे दुकान सुद्धा असा. पोह्याचे लाडू वगैरे बनवते. हां, इकडे मोठी फॅक्टरी असा. हे बघा, वा. खूप लांबपर्यंत चिवडो जातो. मी ट्रेनमध्ये ऐकलं आहे वराडचं चिवडो. आज प्रत्यक्षात इथे यांच्या फॅक्टरीत येऊक मिळाला माका आणि नक्कीच तुमका ह्यो आपल्याक टेस्ट करूक मिळतली. जाताना आपण यांच्याकडून घेऊन जाऊया, काकांकडून. सो पुढे आता काका अजून आपल्याक एका मंदिरामध्ये नेतात, तिथे पण जाऊया. तर तुमका अजून एक मी हॉटेल दाखवते, इथे दुकान दाखवते. हे बघा, इथे हॉटेल सागर राज म्हणून असा. इथे पण तुमका नाश्ता वगैरे मिळतला सगळा. आणि आजूबाजूला प्रत्येकाची लग्न वगैरे काय ना काय कार्यक्रम असल्यामुळे ना तुमका स्पीकरचे आवाज पण येतले आहेत. बघा, इथे विठ्ठल रखुमाई मंदिर या बाजाराच्या बाजूकच असा था. आणि हे इकडे हॉटेल असा, हॉटेल सागर राज. हे पण तुमच्या ह्याच्यातलेच ना, बाजार स्थापन करणारे सगळे. हे सगळे बाजार स्थापन करण्यामध्ये या सगळ्यांची कामगिरी महत्वाची असा. हां, अच्छा. पण बाजार चालू आहे ना, महत्वाचा ताच आहे लोकांसाठी. बाजार चालू राहावं होयो. आणि आमचा उद्देश एकच आहे की बाजार अजूनही मोठं होऊ होयो. व्यापारी पण येऊ होया आणि ग्राहक पण तेवढेच येऊ होया. त्याच्यासाठी हां, बाजार अजून मोठं होऊ होयो. नाही, पाठवणार सगळे आम्ही. 100% प्रयत्न करणार. कोकणला पुढे नेऊसाठी आपण नाही तर कोण करतो हा प्रयत्न. सो काकांका सगळ्यांका धन्यवाद. इथून चला पुढे जाऊया आपण. नाही नाही नाही, बस थँक्यू. तर काकांनी आपल्या खूप गाव फिरवल्यानी, या आजूबाजूची मंदिरं वगैरे सगळ्या दाखवल्यानी. या काकांका खूप खूप धन्यवाद. काकांनी खूप माहिती दिल्यानी या गावाबद्दल. आणि जेवढा माका माहिती होता ना त्याच्यापेक्षा डबल टिबल माका माहिती मिळाली या. आणि या गावाबद्दल प्रेम अजूनही वाढला. सो आता माका पुढे जाऊचं असा ब्रिजवर. मी तुमका तासुद्धा दाखवते कुठे जॉईन झाला काय तर सगळा. म्हणजे तुमका टोटल माहिती ह्या वराडबद्दल मिळून जाईल. सो चला या बाजारात एकदा परत बाय बाय करूया आपण आणि पुढे ब्रिजवर जाऊया. चला काका, धन्यवाद. मित्रांनो, काय जबरदस्त ब्रिज असा बघा. मी बरा झाला इकडे येईल. तो तिकडचे काका माका म्हणजे एक कोणतरी सांगत होते की तिकडे रस्त्याचं काम चालू आहे. तरी पण माका ह्यो ब्रिज दाखवचं होतं. आणि ह्यो डायरेक्ट कुडाळला जॉईंट होता. म्हणजे ह्याच्या पुढे सोनवडा असा. तर सोनवडा ता एक वेगळा जा कणकवलीतनं जाऊक मिळता आपल्याक ता. आणि कुडाळ सोनवडा वेगळा. 2 सोनवडे असतात. एक कुडाळमध्ये असतात, दोन्ही कुडाळमध्येच असतात. पण ह्या वेगळा असा आणि ता वेगळा अशी असत. खाली नदी बघा, एक नंबर. आजूबाजूचा परिसर बघा, एकदम निसर्ग संपन्न गाव असा ह्यो वराड गाव. मोठं ब्रिज असा ह्यो बघा. जवळजवळ ना माझ्या तुम्ही बघू शकतास किती हाईटचं ब्रिज असेल बघा. एवढ्या हाईटचं ब्रिज असा, म्हणजे एकदम सेफ्टी असा. दुसरी गोष्ट म्हणजे पाणी बघा किती आता खाली. एक नंबर. असो क्रॉसमध्ये असा, सी शेपमध्ये असो सरळ आणि पुढे असो परत क्रॉस झालो तिकडे. आणि आजूबाजूचा निसर्ग बघा एकदम. पूर्ण सह्याद्रीची रांगा पण इकडनं दिसतात. ते बघा एकदम लास्ट जे डोंगर दिसतात ना ते सह्याद्रीचे रांगा म्हणतात त्यांना. जे पाटी आहेत ते धुरकट झाले आहेत थोडेसे. नदी बघा ना किती भारी आहे ती. एक नंबर स्पॉट हा. इथून तुम्ही पुढे कुडाळमध्ये जाऊ शकतास डायरेक्ट चव्हाट्यावर. म्हणजे आपल्या नेरूर गावातच तिकडे गेलो होतो.
आणि इकडे पण माडाची झाडं वगैरे ही बघा किती भारी आहेत ती. सुपर्ब, एक नंबर हा. वराडगाव एक नंबर. आजूबाजूक माडाची झाडा, खाली हिरवळ पूर्ण, त्यानंतर ही नदी आणि ह्यो ब्रिज, त्यात पण ही मध्ये मध्ये जी माडाची झाडं इली आहेत ना, हे म्हणजे त्या ह्या ब्रिजचं अट्रॅक्शन. काय सॉलिड लोकेशन आहे, एक नंबर लोकेशन आहे बघा. किती भारी वाटतं बघा. असंच जरी मी कॅमेरा स्टँड बाय ठेवला आहे ना तरी बघित राहण्यासारखं वाटतं. एवढा सुंदर नेचर आहे इकडचा. आणि नक्कीच कुठच्या नाही कुठच्या पिक्चरमध्ये सुद्धा बघूक मिळत. एवढं भारी ब्रिज केलेलं आहे बघा. असं आहे पूर्ण, असो गेलो. मित्रांनो, शाळेबद्दलच्या ज्या आठवणी असतात ना ते आपल्या म्हातारपणापर्यंत असतात. आणि मी आता ना ह्या वराडच्या हायस्कूलमध्ये येईल आहे इकडे. तर सुट्टी तर पडली आहेत मुलांका. 10वीचे बहुतेक काहीतरी परीक्षा चालू असत किंवा काहीतरी क्लासेस वगैरे चालू असत. तर ते क्लासेस चालू असतात त्याच्यामुळे फक्त 1-2 वर्ग ओपन असतात. बाकी पूर्ण शाळेत सुट्टी पडली आहे. आणि या वराडच्या बाजारपेठेच्या अगोदरच आपल्या ग्रामपंचायत मिळतं आणि ग्रामपंचायतीच्या अगोदर ही शाळा मिळतात. त्या शाळेमध्ये अजूनही बरेचसे ॲडमिशन नवीन झाले आहेत आणि मुलं पण भरपूर असतात या शाळेमध्ये. आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतली महत्त्वाची शाळा असा. कोण कोण होते तुमच्यापैकी या शाळेत नक्कीच मला कमेंट करून सांगा. ह्यो आपलं नवीन वराडच्या बाजाराचा व्हिडिओ आणि आजूबाजूचा निसर्ग तुमचं कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा लवकरच आपण नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारामध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.